प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले द्वारा पत्रकारों को लेकर की गई टिप्पणी वाला ऑडियो क्लिप वायरल हो रही है, जिसे लेकर पूर्व मंत्री अनिल देशमुख ने कहा है कि पत्रकारों के बारे में की गई टिप्पणी गलत है। भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले को राज्य भर के पत्रकारों से माफी मांगनी चाहिए। त्यांनी करणं अगदी योग्य नाही। त्याच्यामुळे त्यांनी आमच्या महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बंधूंसह चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचा त्याचबरोबर आज वाशिममध्ये येत असताना पाहिले की मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात होतं, पण सोयाबीनवर एलो मोझॅक नावाचा रोग गेलेला आहे। येताना काही शेतामध्ये गेलो तर सुद्धा अनेक शेतामध्ये पाहिलं की मोठ्या प्रमाणात या एलो मोझॅकचा प्रादुर्भाव संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये मानोरा सोमानामध्ये, त्याच्यामुळे या बाबतीत शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाने मदत केली पाहिजे। त्या पद्धतीचा निर्णय राज्य शासनाने घ्यावं। त्याचबरोबर आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये कापसाचं उत्पादन घेतलं जातं। आमचं जेव्हा सरकार होतं मागच्या मागच्या होती